हे जे मंदिर आहे गुरु शुक्राचार्य महाराजांचं, हे जगातलं एकमेव असं मंदिर म्हणून ओळखलं जातं. कच्छ आणि देवयानीची काय स्टोरी इकडे, म्हणजे या ठिकाणी कसं ओळखलं जातं? म्हणजे कच्छ आणि देवयानीचं असं आहे की कच्छ हा देवगुरु बृहस्पती यांचा मुलगा. इथं जर विवाह करायचा असेल तर इथं मुहूर्ताची गरजच पडत नाही. खरंच आहे का? म्हणजे हो, प्रश्न काय स्टोरी याच्या मागं का काही लॉजिक आहे? नाही, याच्या मागे कथा आहे. गुरु शुक्राचार्यांचा मृत्यूचा उल्लेख म्हणजे असंच कुठं, असं मी जेव्हा रिसर्च केलं तर कुठं सापडलं नाही. अरे बापरे, म्हणजे हा प्रश्न विचारून तुम्ही माझे. कल्पना करा, अशी विद्या जी मृत व्यक्तीला जिवंत करू शकते. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. एखादी मृत पावलेली व्यक्ती आणि त्याला परत जिवंत करण्याची विद्या किती महान असू शकते हे तुम्ही विचार करू शकताय. तर हजारो वर्षापूर्वी असे महान गुरु होऊन गेले ज्यांच्याकडे ही विद्या प्राप्त होती. ते होते दैत्यगुरु शुक्राचार्य. आज आपण जाणून घेणार आहोत दैत्यगुरु शुक्राचार्याची कहाणी. कोण होते दैत्यगुरु शुक्राचार्य? त्यांना ही संजीवनी विद्या कशी प्राप्त झाली? या पूर्ण भारतामध्ये हे एकमेव ठिकाण इथंच का आहे? आणि महत्त्वाचं म्हणजे लग्न कार्यासाठी इथं मुहूर्ताची गरज का पडत नाही? असे अनेक प्रश्नांची उत्तरं आपण इथं जाणून घेणार आहोत. नमस्कार, माझं नाव आहे संकेत कोयटे. आपण बघत आहात अनुभूती शो आणि आज आपण बघणार आहोत दैत्यगुरु शुक्राचार्यांची संपूर्ण कहाणी. चला तर तुम्हाला दाखवतो. नमस्कार, आपल्यासोबत आहेत आज शुक्राचार्य देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब आव्हाड आणि दत्तात्रय सावंत. तर आपण ह्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत शुक्राचार्य मंदिराची संपूर्ण कहाणी. नमस्कार सर. नमस्कार. थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती सांगाल? नमस्कार, जय शुक्राचार्य. सर्वप्रथम संकेत यांच्या अनुभूती यूट्यूब चॅनलला आमच्या आणि तसंच गुरु शुक्राचार्य महाराजांच्या अनेक उत्तम आशीर्वादासह मी त्यांना आणि त्यांच्या सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आपण आहोत आता गुरु शुक्राचार्य महाराज यांच्या मंदिरामध्ये, जे मंदिर आहे श्री क्षेत्र बेट कोपरगाव येथे. कोपरगाव हे शिर्डीपासून 13 किलोमीटर अंतरावर असल्यामुळे इथे येण्याचा ॲक्सेस आपल्या सर्वांना अत्यंत सोप्या पद्धतीने उपलब्ध होईल. हे जे मंदिर आहे गुरु शुक्राचार्य महाराजांचं, हे जगातलं एकमेव असं मंदिर म्हणून ओळखलं जातं. तिथे प्रत्यक्षात गुरु शुक्राचार्य म्हणजे जे ब्रह्मदेवांचे नातू, म्हणजे ब्रह्मदेवांचे जे मानसपुत्र होते 10 ऋषिकुळातील, त्या मानसपुत्रांपैकी एक भृगु ऋषी यांचे ते पुत्र आहेत. आणि भृगु ऋषींचे पुत्र शुक्राचार्य म्हणजे ब्रह्मदेवांचे नातू. तेव्हापासूनचा इतिहास या मंदिराला आहे. एवढे जुना इतिहास या मंदिराचा आहे. इतका जुना इतिहास या मंदिराला आहे. आणि हे मंदिर जे आहे हे शुक्राचार्यांच्या प्रत्यक्ष वास्तव्याने पावन झालेलं आहे. आणि त्यांनी त्यांच्याकडे असलेला संजीवनी मंत्राचा प्रत्यक्ष वापर, उच्चारण इथे झालेलं आहे. कुतूहल म्हणून विचारतो, ही विद्या फक्त म्हणजे गुरु शुक्राचार्यांकडेच होती या त्यांनी कोणाला दिली, अजून कोणाला मिळाली होती अशी काही? हो, नाही, संजीवनी विद्या जी आहे ही महादेवांनी फक्त शुक्राचार्यांनाच दिली होती. आणि त्यांनी त्याच्यावर एक अट सुद्धा घातली होती की ही विद्या म्हणजे हा मंत्र जर एका वेळेस 6 कानांनी ऐकला गेला, म्हणजे जसं आपण म्हणतो षटकर्णे विद्यते मंत्रा, म्हणजे 6 कानांनी हा मंत्र जर ऐकला गेला
तर ज्यांनी त्याचं उच्चारण केलंय त्याच्याकडचा त्याचा प्रभाव नष्ट होईल. आणि ही विद्या देताना महादेवांनी त्यांना सांगितलं होतं की याचा कधीही दुरुपयोग करायचा नाही. बर. अशा पद्धतीने त्यांना तो मंत्र दिला होता. पण नंतर पुढे तो मंत्र त्यांनी आपली कन्या देवयानीला हिला शिकवला. त्याच्या मागचंही कारण असं आहे की ज्यावेळेस म्हणजे देवगुरु बृहस्पतींचा मुलगा कचदेव ज्यावेळेस इथं शिष्य बनून आला होता संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठीच, कारण देवांनीच त्यांना पाठवलं माझा होतं. पुढचा प्रश्न तो होता की कच्छ आणि देवयानीची काय स्टोरी इकडे, म्हणजे या ठिकाणाशी कसं जोडलं जातं म्हणजे? कच्छ आणि देवयानीचं असं आहे की कच्छ हा देवगुरु बृहस्पती यांचा मुलगा. करेक्ट. आणि ज्यावेळेस संजीवनी मंत्राद्वारे गुरु म्हणजे शुक्राचार्य महाराज हे मृत व्यक्तींना पुन्हा पुन्हा जिवंत करायचे, त्यावेळेस कसं व्हायचं, देवदानव यांचे युद्ध कायम सुरू असायचे. आणि त्यामध्ये काय व्हायचं, ज्यावेळेस असुर मारले जायचे युद्धामध्ये त्यावेळेस गुरु शुक्राचार्य काय करायचे की त्यांना संजीवनी मंत्र जाप करून परत जिवंत करायचे. असं नेहमी नेहमी घडायला लागलं. त्यामुळे काय व्हायचं की देवतांची संख्या जशी आहे तशी, कारण देव हे अमरच आहेत, पण दानवांची संख्या सुद्धा कमी होत नव्हती, ती सेम राहायची. आणि त्याच्यामुळे काय झालं, पृथ्वीचं संतुलन जे आहे, कारण पृथ्वीचं कसं आहे, जो आला तो गेलाच पाहिजे, ते संतुलन बिघडायला लागलं. म्हणून सर्व देव लोक भगवान महादेवांकडे गेले की तुम्हीच हा मंत्र त्यांना प्रदान केलाय, तर याच्यावर उपाय सांगा काहीतरी, कारण पृथ्वीचं संतुलन सगळं बिघडायला लागलं. तर म्हणून मग त्यांनी काय केलं, महादेवांनी असं सांगितलं की हा मंत्र जर षटकर्णी झाला तर तो मंत्र लोप पावेल, तर तुम्ही असं काहीतरी करा त्याच्यावर उपाय की तो मंत्र षटकर्णी होईल, किंवा मग कोणाला तरी पाठवून तो मंत्र प्राप्त करून घ्या. म्हणून ते देवगुरु बृहस्पतींचा मुलगा जो आहे कचदेव याला इथे पाठवतात तो मंत्र प्राप्त करण्यासाठी. पण गुरु शुक्राचार्यांना त्यावेळेस कळलं नाही का की हे देवाच्या साईडने आलेले, या ह्यांना मंत्र नाही द्यायचा आपल्याला, या काय म्हणजे? नाही, गुरु शुक्राचार्य हे काय होतं, हे जसे विद्वान होते, प्रकांड पंडित होते, योगशास्त्र निपुण होते, तसे ते थोर खगोलशास्त्रज्ञही होते, तसे ते अंतर्ज्ञानी सुद्धा होते. त्यामुळे त्यांना अंतर्ज्ञानाने कळालं, त्यांना माहिती होतं की हा आपला गुरुबंधू जो आहे बृहस्पती यांचाच मुलगा आहे कचदेव, आणि संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी इथे आलेला आहे. तरी ते गुरुधर्म निभावतात आणि त्यांना शिष्यत्व बहाल करतात. पुढे कचदेव सुद्धा एक तर देवपुत्र असल्यामुळे ते देखणे होते दिसायला, आणि देखणे होते, आणि त्यांनी गुरुची इतक्या चांगल्या प्रकारे उत्तम सेवा केल्यामुळे ते गुरूंचे लाडके शिष्य पण बनले. पण त्यामुळे काय झालं की त्यामुळे बाकीचे असुर लोक जे होते हे त्याच्यावर ईर्ष्या करायला लागले की हा कानामागून येऊन तिखट झाला. कारण आणि शुक्राचार्यांची जी कन्या होती देवयानी, हिचं सुद्धा प्रेम त्याच्यावर जडलं होतं कचदेवावर. त्यामुळे ते बाकीचे असुर काय करायचे, जे शिष्य होते बाकीचे, त्यांनी कचदेवांना ठार मारलं, त्यांना मग जंगलात फेकून दे, लांडग्याला खाऊ घाल, किंवा नदी प्रवाहित करून दे, असं अनेक वेळेस झालं. पण देवयानीच्या हट्टापायी शुक्राचार्यांनी त्यांना पुन्हा पुन्हा जिवंत केलं. असं अनेक वेळेस घडलं. मग त्याच्यानंतर काय झालं की ज्या वेळेस म्हणजे बाकीच्या शिष्यांनी मग असं ठरवलं की आपण याच्यावर काहीतरी फायनल उपाय करूया. म्हणून मग त्यांनी काय केलं, ते कचदेवांना ठार मारलं. अरे बाप. कचदेवांना ठार मारलं आणि त्यांना जाळलं. त्यांची राख जी आहे ही शुक्राचार्यांनाच प्राशन करवली. त्यामुळे कचदेव हे राखेच्या रूपात शुक्राचार्यांच्या पोटात गेले. शुक्राचार्यांना कळालं की ते आपल्याच पोटात आहे. आता करायचं कसं, देवानी तर हट्ट करू लागले की आता यांना परत आणा. परत आणायचं तर ते पोट फाडून बाहेर येतील आणि आपण गतप्राण होऊ. त्यामुळे मग शुक्राचार्यांनी काय केलं की तो मंत्र देवयानीला सांगितलं की मी हा मंत्र तुला शिकवतो, तो मंत्र शिकल्यानंतर कचदेव बाहेर आल्यानंतर मंत्र जाप करून पुन्हा मला जिवंत कर. अजून एक प्रश्न होता, मी खूप ऐकलंय मंदिराबद्दल की इथं जर विवाह करायचा असेल तर इथं मुहूर्ताची गरजच पडत नाही. खरंच आहे का? म्हणजे हो, प्रश्न काय स्टोरी याच्या मागं का काही लॉजिक आहे? नाही, याच्या मागे कथा आहे. कारण शुक्राचार्य इथे त्यांचा आश्रम होता आणि शुक्राचार्यांची कन्या देवयानी, हिचं प्रेम जडलं होतं कचदेवावर. कचदेव जे शिष्य बनून इथे आले होते, आणि कचदेवावर शिष्य बनून इथे आल्यानंतर ज्या वेळेस कचदेव त्यांना संजीवनी मंत्र प्राप्त झाल्यानंतर देवलोकी निघून जातात. म्हणजे कच देवयानी यांची पहिली प्रेम कथा इथे घडलेली आहे या इंटरकास्ट मॅरेज म्हणतात. तर कचदेव गेल्यानंतर, देवलोकी गेल्यानंतर ज्यावेळेस यांचं परत रुटीन चालू होतं, म्हणजे शुक्राचार्य महाराज आणि देवयानी या आश्रमातच त्यांचं दैनंदिनी चालू होते. एक दिवस काय होतं, इथला राजा जो होता, राजा ऋषपर्वा, त्यांची कन्या होती शर्मिष्ठा. शर्मिष्ठा आणि देवयानी ह्या मैत्रिणी त्या वनविहारासाठी गेलेल्या असतात. तिथे वनविहार करत असताना वादळ येतं आणि त्यांचे वस्त्र असे एकमेकात मिसळले जातात. ज्यावेळेस ते मग वस्त्र ज्यावेळेस बदलतात त्यावेळेस काय होतं, देवयानी शर्मिष्ठाचे वस्त्र घातले जाते देवयानीकडून चुकून. त्यामुळे शर्मिष्ठाला राग येतो की ही गुरुची म्हणजे
हे गुरुकन्या असून माझे वस्त्र म्हणजे राजाची मुलगी आहे, मी राजकुमारी आहे, माझे वस्त्र त्यांनी घातले त्यामुळे तिला राग येतो आणि ती एका छोट्याशा विहिरीमध्ये देवयानीला ढकलून देते आणि महालात निघून येते. मग तिकडनं ती वाचवा धावा करते. मग तिकडनं राजा ययाती जे प्रभू रामांचे पूर्वज म्हणजे रघुवंशीय, चंद्रवंशीय, आता नंतर रघुवंशीय झाले ते, तर ते राजा ययाती शिकारीसाठी किंवा कशासाठी तरी तिकडनं चाललेले असते. तर ते ऐकतात की कोणीतरी वाचवा म्हणून पुकारतंय, म्हणून ते बघतात तर ही विहिरीत पडलेली असते, म्हणून ते तिला हात देऊन साहजिक वाचवण्यासाठी म्हणून हात देऊन वर काढतात. पण पूर्वीच्या काळी कसं असत की आर्य स्त्रिया एक परपुरुषाच्या हातात आपला हात देत नसत, आणि यांनी तर तिला वाचवण्यासाठी हात दिला होता. मग वाचवण्यासाठी हात दिला त्यामुळे काय झालं, एकमेकाचा हातात आल्यामुळे त्यांच्यावर पाणीग्रहण संस्कार होतात. पाणीग्रहण संस्कार म्हणजे त्यांचा विवाह झाला असं समजलं जायचं पूर्वी. आता यांनी वाचवण्यासाठी हात दिला होता, पण पाणीग्रहण संस्कार तर झाले होते, आता विवाह तर करून द्यावा लागणार होता. पण त्यावेळेस तर सिंहस्थ काळ चालू होता, ग्रह नक्षत्र अनुकूल नव्हते. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे राजा ययाती हे क्षत्रिय आणि शुक्राचार्य हे ब्राह्मण ऋषिकुळातले, त्यामुळे ते ह्या पृथ्वी तलावरचं पहिलं, आजच्या भाषेत बोलायचं झालं तर आंतरजातीय विवाह किंवा इंटरकास्ट मॅरेज ठरला. त्यामुळे ते करण्यासाठी, ग्रह नक्षत्र अनुकूल करण्यासाठी महाराजांनी इथे मोठा विवाह सिद्ध होम केला. तो होम केल्यानंतर सर्व ग्रह नक्षत्र आपल्या अनुकूल करून घेतले आणि मग त्यांचा विवाह लावून दिला. म्हणजे ह्या पृथ्वी तलावर झालेला पहिला आंतरजातीय विवाह इथे घडलेला आहे. आणि विवाह लावून दिल्यानंतर या भूमीला म्हणजे या जागेला असं वरदान दिलं की येथून पुढे कुठलंही शुभ कार्य जर तुम्हाला करायचं असेल तर मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे आपल्या मंदिरामध्ये बिगर मुहूर्ताची विवाह कार्य, शुभ कार्य होतात. एवढी मोठी हिस्ट्री आहे आपल्या कोपरगावात, या कोपरगावच्या बेट एरियामध्ये, हे आपल्याला माहितीच नव्हतं. म्हणजे जबरदस्त, फर्स्ट इंटरकास्ट मॅरेज म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. पहिली प्रेमकथा, पहिलं इंटरकास्ट मॅरेज. खरंय. या मंदिराची अशी काही वेगळी कहाणी आहे, आश्चर्यकारक, म्हणजे काय म्हणता येईल, मिरॅकल म्हणता येईल, या तुमचा काही स्वतःचा एक अनुभव असं काही सांगता येईल का, म्हणजे जे कोणाला जास्त माहित नाहीये? आता बघा, मी गेली 25 वर्ष या मंदिराची सेवा करतो, म्हणजे महाराजांची सेवा करतो. पण आम्ही 2024 साली ज्यावेळेस गाभारा, मंदिराचा जो गाभारा आहे जीर्णोद्धारासाठी घेतला होता, त्यावेळेस आम्हाला अशी एक गोष्ट आढळून आली की जी याच्या आधी त्याचा देवस्थानच्या कुठल्याही रेकॉर्डमध्ये उल्लेख नाहीये किंवा ती कोणी पाहिलेली नव्हती, कोणाला माहिती नव्हती. तर ती अशी आहे की गाभाऱ्याच्या वरती, हा मंदिराचा गाभारा आहे, ह्या गाभाऱ्याच्या समोर सभा मंडप आहे जिथं आपण दर्शन घेतो. तर गाभाऱ्यामध्ये ज्यावेळेस गाभाऱ्याचं सुशोभीकरण करत असताना मी लाईट फिटिंगसाठी म्हणून वरती आणि गाभाऱ्याच्या आतनं कळसाला कधी रंग दिलेला नव्हता, कारण कळसाला मधल्या बाजूनी रंग द्यायचा कधी प्रसंग आला नव्हता. पण त्यावेळेस तो रंग द्यायचा ज्यावेळेस प्रयत्न केला तर त्यावेळेस तिथे पूर्व पश्चिम अशा खिडक्या आहेत 2, त्या व्हेंटिलेशनसाठी आहेत, ह्या पूर्वीपासून आहेत. हे मी ज्यावेळेस पूजेला जायचो मध्ये शिवरात्र वगैरे अशा ऑकेजनच्या वेळेस त्यावेळेस बघायचो. पण त्यावेळेस ज्या फिटिंगच्या वेळेस आम्हाला असं आढळून आलं की त्याच्या खाली आणखीन एक खिडकी आहे 2x2ची जी पॅक होती. पण आम्हाला मग कुतूहलापोटी आम्ही ती खिडकी उघडली, कारण ती गाभारा म्हणजे खालच्या फरशीपासून 12 फूट उंचीवर होती. 12 फूट उंचीवर, आणि तिथे जायला कुठलाही ऍक्सेस नव्हता. मग आम्ही शिडी लावून ती बघितली असता ती खिडकी उघडली जोर लावून. तर जोर लावून उघडल्यानंतर आम्हाला तिथे असा एक बोगदा दिसला 2x2चा, तो जवळजवळ 3.5 फूट लांब, म्हणजे गाभाऱ्याची भिंत आणि सभामंडपाची भिंत. तर सभामंडपाकडे उघडणारा एक बोगदा दिसला. तर तिथे लाईट मारून बघितला असता सभामंडपाच्या वर आणि सभामंडपाच्या गच्चीच्या खाली जवळजवळ 5 फूट उंच अशी एक खोली आम्हाला रिकामी सापडली. आणि ती खोली इतक्या, म्हणजे आता शेकडो वर्षानंतरच आम्ही उघडली असेल, कारण याच्या आधी कधी उघडल्याचं काही आठवत नाही किंवा कुठे ऐकिवत पण नाही. ते आम्ही उघडली असता तिथे असं घसरून जावं लागतं, सिंगल पसली माणूसच जाऊ शकतो, कारण असं छोटासा कोणाडा आहे, 3.5 फूट असा रुंद आहे, आणि मग खाली अर्धा फूट खाली उतरावं लागतं तिथे. आणि उतरल्यानंतर मग तिथे बघितलं तर ती खोली आम्ही ज्यावेळेस बघितली, आता किती वर्षानंतर, शेकडो वर्षानंतर ती उघडली असेल, पण उघडल्यानंतर सुद्धा तिथे अजिबात जाळं जळमाट, कचरा, घाण काहीही नव्हतं. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ते आपण जर सभामंडपात बसलो, तिथे सभामंडपात एसी लावलेला आहे, गाभाऱ्यात एसी लावलेला आहे, इतकं गरम होतं तिथे, कारण व्हेंटिलेशनला जागा जास्त नाही. पण तिथे वरती त्या रूममध्ये आम्ही गेल्यानंतर त्या ध्यान मंदिरामध्ये तिथं व्हेंटिलेशनला अजिबात जागा नाही. जी 2x2ची बोगदा आहे तेवढंच फक्त जागा आहे, बाकी दुसरी कुठली खिडकी किंवा काही नाही. पण तिथे तासभर आम्ही होतो ती खोली, म्हणजे ती व्यवस्थित साफ करण्यासाठी अजिबात गरम होत नाही. आणि तिथे असलेली माती फक्त आम्ही मग काय केलं, ते फक्त साफ करून घेतली. खाली थोडीशी मातीचा थर होता, तो आम्ही जमा करून घेतला. आणि जमा केल्यानंतर आश्चर्यकारक अशी गोष्ट आहे की तो जमा केल्यानंतर बादलीमध्ये ज्यावेळेस घेतला तो, तर आम्हाला त्याचं अजिबात वजन जाणवलं. जितकं बादलीचं वजन तितकंच वजन, त्या मातीचं अजिबात वजन नव्हतं.
म्हणून आम्ही ती माती भक्तांना प्रसाद म्हणून नंतर वाटली, अजूनही देतो. तर ते ध्यान मंदिरच असावं, कारण तिथे अजिबात गरम होत नाही आणि त्याचं तिथे ध्यानाला बसल्यानंतर महाराजांकडे किंवा शिवपिंडीकडे त्याचं आपलं मुख जातं, त्यामुळे ते ध्यान मंदिरच असावं. ही गोष्ट कधीही कोणी पाहिली नव्हती, आमच्या ऐकिवात पण नव्हती, अचानक सापडली आम्हाला, म्हणून आम्ही तो असं. आणि इतकं नक्षीकाम, सुंदर नक्षीकाम, विटकाम केलेलं आहे वरती कोरीव, की ते पाण्यासारखं आहे. मग ते आता उपयोग करतोय कोणी त्या रूमचा? नाही, त्याला एक तर कसं आहे, आपण मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी गाभाऱ्यामध्ये कोणालाही प्रवेश देत नाही, फक्त गुरुजी जातात आणि ते पूजा अर्चा करतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, तिथे वर जाण्यासाठी काही ऍक्सेस नाहीये, 12 फूट उंचीवर आहे ते, शिडी वगैरे काही नाही, आपल्याला शिडी लावूनच तिथं वर जावं लागतं असं. त्यामुळे तिथे कोणी जात तुम्हाला जाण्याचा योग आला तिकडे? म्हणजे मग आम्ही ज्यावेळेस बघितलं त्यावेळेस आम्ही जाऊन आलो तिथे. मग ते पाहण्यासाठीच आम्ही गेलो होतो वरती आणि ते सर्व साफ वगैरे करून घेतलं आम्ही सगळं. अरे वा, भारी. गुरु शुक्राचार्यांचा मृत्यूचा उल्लेख म्हणजे असंच कुठं, असं मी जेव्हा रिसर्च केला तर कुठं सापडलं नाही. तर तुम्हाला असं वाटतं का की ते आजही या धर्तीवर आहेत, या म्हणजे? हे बघा, गुरु शुक्राचार्य हे सत्ययुगात आपल्या समोर आले, म्हणजे ब्रह्माचे नातू म्हणून. त्यानंतर त्यांचं त्रेतायुगामध्ये वास्तव्य होतच, जसं मी तुम्हाला सांगितलं. द्वापर युगातही ते होते, त्यानंतर आता कलियुगातही ते आहे असंच आपण मानतो. कारण जो देव येतो, आपण देवाच्या बाबतीत असं कोणी म्हटलं नाही, जे अवतार घेतलेले त्यांचे फक्त मृत्यू झालेले आपल्याला माहिती आहे. तर बाकीचे देव सगळं अमरच आहे आपण असं समजतो. आणि गुरु शुक्राचार्य महाराज ते बाकी काही समजूया, पण इथे आमच्या समोर, आमच्या म्हणजे या कोपरगावाच्या शुक्राचार्य मंदिरात आहेत असंच आम्ही मानतो सर्व भक्तगण आणि त्यांचे सेवेकरी. आणि ते अखंडपणे 24/7 भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आमच्या बरोबर आहेत असंच आम्ही मानतो. त्यामुळे त्यांच्या मृत्यूचं वगैरे आम्हाला काही माहिती नाही. आपण म्हणतो की 7 चिरंजीवी येणार आहे, कल्की अवतार जो विष्णूंचा येणार आहे, त्यांना ते मदत करायला असणार आहे. तर त्यावेळेस दैत्यांच्या साईडनी गुरु शुक्राचार्य असतील का, असं तुम्हाला वाटतं का? या ते कोणाच्या साईडने असतील त्यावेळेस? शुक्राचार्य महाराज हे होते असुरांचे गुरु जरी होते, तर त्यांनी गुरुधर्म निभावला होता. करेक्ट. कारण ते कचदेव हे ज्यावेळेस त्यांच्याकडे आले होते मंत्र प्राप्त करण्यासाठी, हे त्यांना अंतर्ज्ञानाने कळलं होतं की कचदेव हे आपल्याकडे संजीवनी मंत्र घेण्यासाठीच आलेले आहेत. तरी त्यांना शिष्यत्व बहाल केलं आणि त्यांना तो मंत्र दिला. म्हणजे तो देवतांना तो अनवधपर्यंत प्राप्त झाला. म्हणजेच काय होतं, त्यांनी ते गुरुधर्म निभावायचे आणि त्यांनी आपल्या शिष्यांना कधीही असं वाईट काही सांगितलेलं नाहीये. तुम्ही बघा, राजा बली असो, राजा विरोचन असो, ऋषभप्रभा असो किंवा भक्त प्रल्हाद असो, यांचं आपण नाव घेतो असुर राजा असून सुद्धा, म्हणजे त्यांनी आपल्या भक्तांना नेहमी सन्मार्गालाच लावले. त्यांना वाईट असं काही शिकवलेलं नाही, सन्मार्गालाच लावले. त्यामुळे ते आता जरी समजा उद्या जर कल्की अवतार झाला इथे आणि कल्की अवतारात ते कोणाच्या बाजूने असतील, तर मी तर म्हणतो ते धर्माच्या बाजूने असतील, एवढं मात्र नक्की. खूप छान उत्तर दिलं. गुरु शुक्राचार्य मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आता आपण चाललो आहोत रहस्यमय संजीवनी पाराकडं. नेमकं काय आहे या ठिकाणाचं रहस्य, चला तर जाणून घेऊया. ह्या मंदिरात काही पुरावे या पौराणिक खुणा पाहायला मिळतात का आपल्याला इथं काही? अवश्य. आपण आता सध्या जिथे उभा आहोत हे विष्णू मंदिर, हे सुद्धा अतिशय पुरातन आहे. त्याच्या समोर जे आहे गणेश मंदिर आहे. आणि हे जे ठिकाण आहे इथेच, म्हणजे ह्या गणेश मंदिर आणि विष्णू मंदिराच्या समोर घाट होता आणि इथेच गोदावरी नदी पश्चिम वाहिनी झाली होती, म्हणून गोदावरी नदीला पश्चिम वाहिनी असं सुद्धा म्हटलं जातं. आपल्या समोर जो रस्ता दिसतोय तेथूनच पूर्वी गोदावरी नदी वाहत होती. आणि याच्या पलीकडे उत्तर तीरावर शिष्य लोक राहायचे, म्हणजे जिथे आता सध्या कचेश्वर मंदिर आहे, आणि दक्षिण तीरावर महाराजांचा आश्रम होता. मध्ये गोदावरी नदीचा प्रवाह होता आणि तो ज्यावेळेस दररोज शिष्यांना नदी पार करून यावा लागायचं, म्हणून महाराजांनी आपल्या हाताच्या कोपराने नदीचा प्रवाह पुढे ढकलला आणि म्हणून या गावाला कोपरगाव असं म्हटलं जातं. ही सुद्धा एक आख्यायिका आहे. हा जो जुना नदीचा प्रवाह जो आहे, जुनी गंगा म्हणून आजही ओळखला जातो. आणि तुम्ही जर आजही ड्रोनच्या साहाय्याने बघितलं तर हजारो वर्षापूर्वी ढकललेला तो प्रवाह आजही स्पष्ट दिसतो. आणि इतकंच नव्हे तर ज्यावेळेस गोदावरी नदीला पूर येतो किंवा पाणी जास्त मोठ्या प्रमाणात येतं, त्यावेळेस प्रथम नदी तिकडनं प्रवाहित होते. म्हणजे ही जे काय आपण म्हणतो की गोदावरी नदीचा प्रवाह बदलला वगैरे, ही काही मिथ नसून ही प्रत्यक्ष घडलेली घटना आहे आणि महाराजांनी तो ढकललेला आहे. त्याचबरोबर हे जे विष्णू मंदिर आहे याच्या खाली एक भुयार आहे असं म्हटलं जातं. आता ही कर्णोपकरणी आलेली माहिती आहे, कारण नदीच्या पलीकडे उत्तर तीरावर कोपरगावमध्ये राघोबादादांचा वाडा आहे. त्या राघोबादादांच्या वाड्याच्या खाली
तिथं नदी खालून 2 म्हणजे भुयार आलेलं आहे असं म्हटलं जातं. आणि त्या भुयाराचं एक मुख इथे ओपन होतं आणि एक मुख शुक्राचार्य मंदिरामध्ये ओपन होतं असं म्हटलं जातं. आता आपण हे ज्यावेळेस फेब्रुवारी महिन्यामध्ये या संजीवनी पाराचं सुशोभीकरणाचं काम हाती घेतलं. आता कसं झालं, कालांतराने तो रस्ता भरत प्रचंड भर इथे पडलेली आहे. आतासुद्धा मंदिराच्या ह्या लेवलपर्यंत मातीचा भर होता. मग आपण हे काय केलं, ज्यावेळेस खणलं थोडंसं, पूर्ण घाटतं आपण काय ओपन करू शकलो नाही कारण पुढे रस्ता आहे. त्यामुळे खणल्यानंतर जवळजवळ 5-6 फूट खाली गेल्यानंतर आपल्याला ते भुयार दिसतं स्पष्टपणे. 2x2चा असा तो खड्डा आहे. तो आता त्यांनी बुजवला असेल किंवा कोणीतरी नंतर बुजवला असेल, तो बुजवलेला आहे. हे काय आपला विषय नाही, तो पुरातत्व खात्याचा विषय असल्यामुळे आम्ही तिथं फक्त पुढे घेतला नाही. म्हणजे ही एक खूण आहे की ही काही ऐकीव माहिती नाही, हे भुयार होतंच. दुसरी गोष्ट, ह्या ज्या समाध्या आहेत ह्या शुक्राचार्य महाराजांच्या शिष्यांच्या समाध्या आहेत असं म्हटलं जातं. कारण ह्या फार पुरातन समाध्या आहेत, म्हणजे महापुरुषांच्या समाध्या आहेत. ह्या सुद्धा खूप पुरातन आहेत. पण संजीवनी पार आपण जेव्हा म्हणतो, म्हणजे एक्झॅक्टली काय आहे संजीवनी पार, काय आहे? म्हणजे तर संजीवनी पार आपण लँग्वेज तुम्हाला जर सांगता आलं तर. हो, संजीवनी पार हा जो आपल्याला समोर अष्टकोनी दिसतोय हा संजीवनी पार आहे. संजीवनी पार म्हणजे या ठिकाणी प्रत्यक्ष संजीवनी मंत्राचं उच्चारण झालं होतं. म्हणजे ज्या वेळेस शुक्राचार्य महाराजांच्या पोटामध्ये कचदेव होते राखेच्या रूपात, ज्यावेळेस त्यांना बाकीच्या शिष्याने ठार मारून त्यांना जाळून त्यांची रक्षा ही महाराजांनाच प्राशन करवली होती. त्यावेळेस शुक्राचार्य महाराजांच्या पोटामध्ये कचदेव होते आणि महाराजांना त्या अंतर्ज्ञानाने समजलं होतं की कचदेव आपल्याच पोटामध्ये आहे. आणि देव यांनी हट्ट करायला लागले की तुम्ही त्यांना परत आणा. आणि हा जो मंत्र होता संजीवनी मंत्र, हा मंत्र फक्त महाराजांनाच माहिती होता. त्यामुळे मग याच्यावर उपाय काय करायचा, कारण तो कचेदेव जर पोट फाडून बाहेर आले तर महाराजांचे प्राण जाणार होते. म्हणून महाराजांनी याच्यावर एक उपाय केला की देवयानीला सांगितलं की हा मंत्र मी तुला शिकवतो आणि तुला शिकवल्यानंतर कचेदेव ज्यावेळेस पोट फाडून बाहेर येतील त्यावेळेस तू मंत्र जाप करून पुन्हा मला जिवंत कर. आणि हा मंत्र त्यावेळेस म्हणजे याच ठिकाणी देवयानीला महाराजांनी तो मंत्र शिकवला. आणि देवयानीला शिकवत असताना तो कचदेवांनी पोटामध्येच ग्रहण केला, म्हणजे पोटामध्येच तो शिकला. पण ह्या मंत्राला उशाप असा होता एक की तो जर मंत्र षटकर्णी झाला, म्हणजे एकाच वेळेस 6 कानांनी जर ऐकल्या गेला तर ज्यांनी त्याचं उच्चारण केलं होतं त्याच्याकडचा प्रभाव त्याचा नष्ट होणार होता. त्यामुळे शुक्राचार्यांनी तो मंत्र देवयानीला शिकवत असताना कचदेवांनी पण तो ग्रहण केला. असे तिघांचे मिळून 6 कान झाल्यामुळे शुक्राचार्यांनी तो उच्चारला असल्यामुळे शुक्राचार्यांकडचा तो मंत्राचा प्रभाव नष्ट झाला. नंतर देवयानीकडे तो मंत्र आणि कचदेवांकडे तो मंत्र होता. मग त्यांनी तो मंत्र जाप करून महाराजांना पुन्हा जिवंत केलं. अशा तऱ्हेने ह्या असुरांच्या ह्या कटामुळे जे देवांना जो मंत्र देवतांना कधीच प्राप्त झाला नसता तो त्यांच्या एका चुकीमुळे देवतांना कचदेवाच्या मार्फत प्राप्त झाला. आणि याच ठिकाणी तो प्राप्त झाल्यामुळे याच ठिकाणी सर्व 33 कोटी देवांनी त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आणि प्रत्यक्षात देवादिदेव महादेवसुद्धा अदृश्य रूपात येऊन त्यांना आशीर्वाद देण्यासाठी इथे आले होते. इतकी ती पवित्र जागा आहे. आणि तो मंत्र प्राप्त झाल्यानंतर ज्यावेळेस कचदेवांचं काम झालं होतं तो मंत्र मिळवण्याचं, मग ते देवलोकी जायला निघाले होते. पण देवयानींनी त्यांना सांगितलं की माझं तुमच्यावर प्रेम आहे, तुम्ही माझ्याशी लग्न करा, माझी इच्छा आहे तुमच्याशी लग्न करण्याची. पण कचदेवांनी स्पष्ट नकार दिला की तू माझ्या गुरुची कन्यास, माझी गुरु भगिनी आहेस, मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. शिवा आत्ता मी तुझ्या वडिलांच्या पोटातूनच जन्म घेतलाय, त्यामुळे तू माझी भगिनीच झाली, त्यामुळे मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. म्हणून ते देवलोकी जायला निघाले. पण देवयानी तरी हट्ट करू लागली आणि कचदेव तरी ऐकले नाही त्यांनी. म्हणून मग देवयानी कचदेवाला शापित करते की तुम्ही हा फक्त मंत्र प्राप्त करण्यासाठी इथे आला होता, त्यामुळे या मंत्राचा तुम्हाला काही उपयोग होणार नाही. त्यामुळे कचदेवाकडचा मंत्राचा प्रभाव देवयानीच्या शापामुळे तो नष्ट होतो. मग कचदेव सुद्धा देवयानीला शापित करतात की मी तुला इतकं सांगतो की तू माझी गुरु भगिनी आहेस, मी तुझ्या वडिलांच्या पोटातूनच जन्म घेतलाय, आपलं नातं भाऊ बहिणीचे, तरी तू ऐकत नाहीस, लग्नाचा हट्ट करतेस, तर या मंत्राचा तुला सुद्धा काही उपयोग होणार नाही आणि तुझा विवाह ब्राह्मणेतर व्यक्तीशी होईल, म्हणजे बिगर ब्राह्मणाशी होईल, कारण देवेनी ही ब्राह्मण कन्या असते. असा शाप देतात त्यांनी ते देवलोकी निघून जातात. अशा तऱ्हेने संजीवनी मंत्र याच ठिकाणी लोप पावला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग कचदेवाचा शाप पुढे खरा ठरतो आणि जे प्रभू नामाचे पूर्वज राजे या ती बरोबर देवयानीचा आंतरजातीय विवाह होतो. एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे की खूप छान माहिती दिली तुम्ही. तुम्हाला आज जर योग आला की गुरु शुक्राचार्य तुम्हाला समोर आले, तर तुम्हाला त्यांना काय मागण्याची इच्छा होईल, या तुम्ही त्यांना म्हणजे काय मागाल? अरे बापरे, म्हणजे हा प्रश्न विचारून तुम्ही माझं काय म्हणतात मनातली इच्छा पूर्ण केली असं झालंय. कारण आता गेली 25 वर्ष मी गुरु शुक्राचार्य महाराजांची सेवा करतो, या मंदिराचं कामकाज बघतो
आणि आज जर म्हणजे 25 वर्षात इतकी सेवा करूनही महाराज कधी म्हणजे समोर प्रत्यक्षात तर काही आले नाही. ते आमच्या बरोबर आहेत, ते आम्हाला माहिती आहे. करेक्ट. ते आहेत इथे आमच्या बरोबर आहेत, भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी आहेत. परंतु ते प्रत्यक्षात समोर आले, जर ते समोर खरोखरच आले तर मी ते माझं परमभाग्य समजेल. आणि मी त्यांना फक्त एकच मागणं करेल की जसे तुम्ही पूर्वीपासून या पृथ्वी तलावर जेव्हापासून तुम्ही होतात आणि पृथ्वी तलावर तुम्ही जसं बाकीच्या लोकांचं कल्याण केलं आणि धर्माचा प्रसार आणि प्रचार केला, तसंच तुम्ही या ठिकाणी कायम आमच्याबरोबर राहा आणि आपल्या समस्त भक्तगणांना कायम मार्गदर्शन करत राहा, त्यांना आशीर्वाद देत राहा. खूप छान. आणि आज आपण समजा आता लोक AI शिकताय, नवीन तंत्रज्ञान शिकताय. आजच्या युगात जर शुक्राचार्य असते तर त्यांनी तरुण पिढीला काय संदेश दिला असता? तरुण पिढीला त्यांनी तेच सांगितलं असतं की याच्या माध्यमातून आपण प्रत्येक गोष्ट जग हे जवळ करू पाहत आहोत आणि याच्या माध्यमातून काहीही आपण क्रिएट करू शकतो. काही जरी क्रिएट करता आलं तुम्हाला इमेज वगैरे, परंतु भक्ती आणि श्रद्धा ही काही क्रिएट करता येत नाही. ती आपल्या मनापासून ठेवावी लागते किंवा दाखवावी लागते. तर ते फक्त एकच सांगतील, तुम्हाला जग जिंकायचं असेल तर जग जिंका. भक्तांना आपल्या एकच सांगतील, तुम्हाला जग जिंकायचं असेल तर जग जिंका, परंतु आपल्या धर्मावर, आपल्या देवावर आणि आपल्या धर्मावर श्रद्धा ठेवा आणि देवाचा धर्माचा प्रचार आणि प्रसार करत राहा, इतकंच सांगतील. आपल्या मंदिराचे काही वार्षिक असं सण साजरा केला जातो, या काही धार्मिक पूजा इथं केल्याने काही फायदा होईल भक्तांना, असं काही आहे का इथं? म्हणजे गुरु शुक्राचार्यांची काही पूजा केली, समजा अभिषेक केला. ते बघा, आपल्या मंदिरामध्ये हिंदू धर्मामध्ये असलेले सर्व सण आणि सर्व उत्सव आपण साजरे करतो. म्हणजे गणपती उत्सवापासून दिवाळी, दसरा वगैरे सर्व धार्मिक पूजा अर्चा आपण सर्व करत असतो. पण या मंदिराचा सर्वात मोठा उत्सव जर म्हणाल तर तो आहे महाशिवरात्रीचा. कारण शुक्राचार्य हे भगवान शंकराचे मानसपुत्र असल्यामुळे आपण महाशिवरात्रीचा उत्सव हा सर्वात मोठा उत्सव मानला गेलेला आहे. आणि मंदिरामध्ये तो अतिशय धार्मिक पद्धतीने, अतिशय धार्मिक वातावरणात आणि मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात आपण साजरा करत असतो. त्या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी जवळजवळ 24 तास मंदिर उघडं असतं. सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून रात्री 4 वाजेपर्यंत अत्यंत धार्मिक कार्यक्रम असतात. आणि त्या दिवशी येणाऱ्या भक्तांसाठी गुरु शुक्राचार्यांचा आणि शंकराचा, भगवान शंकराचा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण सामुदायिक अभिषेकाची सुद्धा सोय भक्तांसाठी करत असतो. आणि त्या दिवशी जवळजवळ पंचक्रोशीतून किंवा संपूर्ण भारतभरातून जवळ ते 1.5 ते 2 लाख भाविक या मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असतात. त्याचबरोबर मंदिराचा मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारा दुसरा उत्सव म्हणजे शुक्रजन्म उत्सव, जो श्रावण महिन्यात श्रावण शुद्ध अष्टमीला येतो. श्रावण शुद्ध अष्टमीला आपण शुक्रजन्म म्हणजे महाराजांचा जन्मदिवस हा शुक्रजन्म उत्सव म्हणून आपण साजरा करतो. त्या दिवशी सुद्धा मोठ्या प्रमाणात तो उत्सव साजरा केला जातो. भाविक भक्त आपल्या महाराजांचं दर्शन घेण्यासाठी आणि त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इथे येतात. आणि त्या दिवशी आपण शुक्रजन्माबरोबरच शिवपार्वती विवाह हा सुद्धा आपण लावला जातो. म्हणजे हा दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी आपण घेतला जातो. आणि जर कोणाला समजा विवाह करायचा असेल तर आपल्याकडे तशी काही सोय आहे का? ऑनलाईन ते बुक करून येऊ शकता, जसं म्हणते की मुहूर्त लागत नाही. आता आपल्याकडे कसं आहे, जे ह्या उत्सवाबरोबरच इथे ज्या पूजा अर्चा केल्या जातात, कारण काय आहे, शुक्राचार्य महाराज हे सर्व काही देणारी देवता आहे. तुम्ही धन, दौलत, संपत्ती, ऐश्वर्य, संतती, व्यापार, वृद्धी काही मागा. कारण शिवाय शुक्राचार्य कलेची देवता आहे, त्यामुळे आपल्याकडे अनेक फिल्म कलाकार सुद्धा येऊन गेलेले आहेत. आणि इथे विशेष करून म्हणजे तुम्ही शुक्राचार्याकडे काही मागा, शुक्राचार्य महाराज तुम्हाला देतील. परंतु इथे विशेष करून या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की या मंदिरामध्ये जर शुक्राचार्य महाराजांना अभिषेक अर्पण केला तर ज्यांच्या विवाहामध्ये काही अडचणी येतात, मुलींच्या विवाह जमण्यास काही अडचणी येत असतील, त्यांनी जर इथे महाराजांना येऊन अभिषेक अर्पण केला तर त्यांचा विवाह जमतो. आपल्याकडे 90%च्या वर त्याचा रिझल्ट आहे. त्यामुळे इथे अभिषेक करणाऱ्यांची जी संख्या आहे त्याच्यामुळे जवळजवळ 90% विवाह जमणाऱ्यांच्या साठीच असते. तर तो एक आहे. त्यानंतर विविध धार्मिक शांत्या ज्या आहेत, अर्कविवाह म्हणा, शुक्रशांती म्हणा किंवा नक्षत्र शांती, अशा विविध प्रकारच्या शांती सुद्धा इथे केल्या जातात. आणि दुसरं मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे येथे शुभ कार्याला कुठलाही मुहूर्त लागत नाही असा आशीर्वाद महाराजांचा असल्यामुळे इथे विवाह कार्य होत असतात. विवाह कार्यासाठी आपल्याला भारताच्या जो दंडक आहे, भारताच्या संविधानाने आणि कायद्याने घालून दिलेला की वयाची अट आणि
सर्व काही आपण ते सर्व Legal way कागदपत्र मध्ये. लिगल जे डॉक्युमेंट्स आपल्याला लागतात, मुलगा मुलगी वयात पाहिजे, प्रथम विवाह असला तर प्रथम त्यांचे ते डॉक्युमेंट, आधार कार्ड वगैरे सर्व डॉक्युमेंट घेऊन आपण त्यांचा विवाह इथे लावून देतो. अरे. इलिगल इथे काहीही होत नाही. छान. लव्ह मॅरेज वगैरे सारखे प्रकार सुद्धा आम्ही जास्त एंटरटेन करत नाही. सर्व संमतीने जे लग्न होतात त्याच्यामुळे लांबून लांबून भारतभरातून लोक इथे येऊन विवाह आपलं शुभ कार्य करतात. अनुभूती शोचे श्री संकेत कोयटे आलेले आहेत. त्यांनी आपल्या ह्या मंदिराची माहिती, प्रचार आणि प्रसार व्हावा या शुद्ध हेतूने आणि धार्मिक हेतूने या उद्देशाने त्यांनी आपल्या मंदिरामध्ये त्यांच्या यूट्यूब चॅनलसाठी मंदिराचं शूटिंग घेतलेलं आहे. आणि मंदिराबद्दलची एक एक माहिती, एक एक पॉईंट, मंदिराचं असलेलं महत्त्व, मंदिराचं असलेली पौराणिक इतिहास, मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांबद्दल ची माहिती आणि मंदिरामध्ये होणाऱ्या विविध उत्सवांची माहिती, हे सर्व काही अतिशय उत्सुकतेने जाणून घेतलं. त्याबद्दल मी गुरु शुक्राचार्य महाराज मंदिर ट्रस्टच्या वतीने, समस्त बेट ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षक वर्गांना आणि त्यांनासुद्धा गुरु शुक्राचार्य महाराजांचे कोटी कोटी आशीर्वाद लावो अशी शुक्राचार्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आता मंदिराच्या वतीने एक छोटीशी भेट त्यांना मी देऊन त्यांचं स्वागत आणि सत्कार करू इच्छितो. त्याचा त्यांनी स्वीकार करावा. शुक्लेश्वर महाराज की जय. तसंच अनुभूती शोच्या सर्व प्रेक्षकांना मी विनंती करेल की गुरु शुक्राचार्य महाराजांचं हे पुस्तक मी आता यांना वाचण्यासाठी भेट म्हणून देत आहे. त्याचबरोबर गुरु शुक्राचार्य महाराज मंदिराचं इंस्टाग्राम चॅनल गुरु शुक्राचार्य मंदिर ऑफिशियल हे इंस्टाग्राम आणि फेसबुक पेज आपण सर्वांनी फॉलो करावं. त्याचबरोबर www.gurushukratcharyamaharajmandir.com या वेबसाईटला भेट देऊन मंदिराची असलेली संपूर्ण माहिती आपल्याला त्याच्यावर संपूर्ण भारतभरातल्या सर्व भाषांमध्ये, भाषेचं जर ऑप्शन क्लिक केलं तर तुम्हाला सर्व भाषेमध्ये उपलब्ध होईल ही अशी मी विनंती, आणि सर्वांनी या पेजला फॉलो करा अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय शुक्राचार्य. तर मित्रांनो, काळ बदलला, तंत्रज्ञान बदललं, पण ज्ञान, साधना आणि श्रद्धेची ताकद ही कधीच बदलत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. आज आपण भारतातील एकमेव गुरु शुक्राचार्य यांचं पवित्र स्थानाची अनुभूती घेतली. तुम्हाला या संपूर्ण स्टोरीमध्ये सर्वात आश्चर्यकारक गोष्ट कोणती वाटली? आणि तुम्हाला जर गुरु शुक्राचार्यांना भेटण्याची संधी मिळाली तर तुम्ही त्यांना कोणता वरदान मागाल हे आम्हाला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर अनुभूती शोला नक्की सबस्क्राईब करा. माझं नाव आहे संकेत कोयटे. तुम्ही बघत होते अनुभूती शो. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन अनुभूतीसोबत. तोपर्यंत ओम शुक्राय नमः.